तर नमस्कार मित्रांनो, मी मॅड इंदळकर आमच्या कोकण यूट्यूब चॅनलवरती तुमचा सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत मित्रांनो स्वागत असा। तर मित्रांनो मी इले असतात कामांवरून आता परत हिंदळ्यात म्हणजे माझ्या गावात आणि 2-3 दिवस राहुलोय आणि आता इले हिंदळ्यात। आकाश वगैरे गेलो मुंबईत, मग मी पण मग तिकडनं निघालोय आणि होईल्यानंतर पण मित्रांनो तुमका फिशिंगचे व्हिडिओ बघू भेटले। तर आता ह्या वर्षात आणि ह्या सीझनमध्ये आणि ह्या 15-20 दिवसात किंवा महिन्याभरात म्हटलं तरी झालात फिशिंगचे व्हिडिओ लय झालेले असतात। तर मग आता पण फिशिंगचे व्हिडिओ होणार आहे, तर त्यासाठी मी चालले म्हणजे मी आता इलेच असं आहे खाली व्हाळावरती। तर जीवन, अंकित, साहिल असे आपले मित्र असतात, तर ते इले आता व्हाळा तिकडे पुढे आहेत। तर ते चिंगळा पकडतात, चिंगळ पकडून झाल्यानंतर मग ते लांबरीन मासे पकडणार। तर काल काहीतरी त्यांच्याने ती तांबूशी खर्चे बिरचे मोठे असले एवढे साईजचे म्हणजे 1-1 फुटाचे खर्चे बिरचे पकडल्याने। चला आता मग आपण बघूया आणि जाऊया आणि कसे मासे पकडतील आपल्याला भूक भेटतील। कारण काय जेव्हा जेव्हा येते ना तेव्हा जीवन आणि अंकित मला सांगत असता की आपण मासे पकडू व्हिडिओ बनवू इकडचो इंदळ्यातलो। तर मग माका त्या वेळ भेटत नसायचो, तर आता बघूया जाऊया। भया आधी ब्रिज आणि बुळबुळी स्लिपरी खूप आहे, त्यामुळे भीती वाटतं। अशी घरी बांधायची आणि बॉटल कशासाठी? बॉटल पाणी प्यायला। अच्छा हमको सिखा रिया है। सांग अरे माका नाही सांग तरी। आणि हातात बॉटल लाकडाचा बँड असतो ता कशा नाही तुम्ही लावून? आम्ही वापरत ते खूप पुसतं ना, ते खराब होतं। आणि बॉटल कशी चांगली राहते, इलास्टिक आहे। माका वाटलं काय माहिती आता बॉटल पाण्यात टाकता लागते असं तरंगासाठी, मोठं मासे लोक घेऊन जायचं असता अंकित असता पाया स्लिपरी आहे खूप। तर चला मित्रांनो आता ही चिंगळा घेऊन जाऊची असत आपल्याला मासे पकडू। तर या चिंगळा घरी लावून चिंगूळ मासे भेटले मित्रांनो तांबूशी, त्याच्यानंतर आणि कुठचं मासू रे भेटत आपला तांबूशी आणि काय पण भेटू शकता। ते बघा मित्रांनो पाठी असता माझ्यासोबत साहिल, त्याच्यानंतर इकडे आपलं लहानपणीचा मित्र अंकित, त्याच्यानंतर आपलं छोटं मित्र आर्यन आणि अंकितचंच मोठं भाऊ पुढे चालतात जीवन। तर मित्रांनो बरेच दिवस झाले इंदळ्यात दिलेले होते 2 वेळा, तर काहीतरी व्हिडिओ बनवूया माशाचा फिशिंगचा व्हिडिओ बनवूया, तर माका वेळ नव्हतो बनवू। आम्ही आता चाललो मासे पकडू। तर चला चिंगूळ घेऊन जाऊया आपण आता कोंब्यातले मासे पकडू। तर मित्रांनो कोंबे म्हणून एक स्पॉट असा, ते का आम्ही म्हणजे त्या स्पॉटला कोंबो असं नाव ठेवलेलं असा। आता कशात ठेवलेलं आपल्याला काय माहित नाही। हां ते पाणी जास्त असतात किंवा कोंड असतात त्याच्यामुळे ठेवले नाही असतात किंवा काहीतरी असतात। तर चला जास्त न वेळ घेता आपण लगेच सुरू करूया व्लॉगला। आणि हे जरा भरपूर पाणी असतं। मित्रांनो असं ब्रिज तुमका बघू भेटलो काय कधी गावच्या ठिकाणी? तर बघून घ्यावा मित्रांनो। यो काय बोलतात एका रेल्वे स्टेशन आपण चाललो आहे आणि आजूबाजू बघा माड असा जेवण म्हणता ट्रेन काढला जातली। तर मित्रांनो भारी बनवल्यानी मी पण आता बघितलं असं न होता, म्हणजे फुल होता पण हा नव्हता काय बोलते ते का जिनू। पण मित्रांनो व्ह्यू बघा, इकडचं दृश्य बघू शकतास तुम्ही, भारी वाटतं। आणि इकडनं व्ह्यू बघा, संध्याकाळची बिअर पिऊक बरा। हो हो स्लिपरी भरपूर आहे, बुळबुळीतपणा खूप आहे। हिलाव ना कोंब्यात। आणि मित्रांनो ज्यावेळी या ब्रिज बांधला त्याच्यानंतर इकडे कोणीतरी लिहिलेला असा यवा कोकण आपलोच असा। तर मित्रांनो यवा कोकण आपलोच असा लिहिलेला असा। आपण हिला होता कोंब्यात, कमबॅक करून टाक। तर मित्रांनो ही कोण असं आपल्या वाटतं इकडे पाणी कमी आहे पण पाणी भरपूर असा। तर आता आपली इकडे चिंगूळ घरी टाकूची वेळ झाली आहे। या चिंगूळ असं साफ करून म्हणजे जी वरची साला त्याची काढून घ्यायची। आम्ही असं अख्ख्या लावला असता पण आमच्या ह्याच्या माशांका दात नाही आहे काय? हा 2 घरी आहेत ना? एकच लावायचं लागतं असा लावायचा आणि फेकायचा।
आणि का आता जातोय जीवन है मासो भेटणार. खयचं मासो भेटणार आता बघूया. मी पुढे जातोय. तुम्ही नाही आणलं घरी बारकी काठीची अंकितन नाही आणू. तर मित्रांनो एक अजून एक काठीची घरी असा ते काय खवळे बिवळे असा भेटू शकता. तर हे बघूया तांबूशी भेटता काय. रे खाल्ल्याने काय रे खाऊन टाकलं नाही मित्रांनो. आईच्या गावात आई शपथ काय ता खवळू. पण भाई साईज बघ ना. काढू नको त्यामध्ये. उकल वर मित्रांनो हे असा काय खवळो. पण साईज तुम्ही बघा कसली आधी एक नंबर. बाबान पकडला लंकित ना आपल्या. जर टीव्हीवर दिसतल तुमच्या फ्लॅट डायरेक्ट फ्लॅट टीव्हीवर दिसतल असू नको. बघा केवढा साईज बघा तुम्ही. एक नंबर. ह्या काय आता दांडाळी. तर मित्रांनो तुम्ही जसे मागच्या वेळी तुम्ही बघितलास तामान्यात गेल्यानंतर ते घरी एक दांडाळी ह्यो मासो लावायचो. तर एका बोलतात दांडाळी. आणि आम्ही नदीकडनं विहिरीकडे हेच मासो पकडूसाठी गेलो. तर हे मासे तिकडे लांबारीक लावतात आणि हेका मग ते तांबूशी खवळे आपला तांबूशी वाळय त्यानंतर कासव त्यानंतर हैर ह्यात माशाक भेटत असायचे. तर तिकडे ह्योच मासा लावतात. तो आता जीवनला लांबारीक भेटलेलो असा. हे काढ आर्यन. खेकडे पकडूक जो आपल्यासोबत दमल होतो त्याचा ह्यो पुतणी असा त्याच्या मोठ्या भावाचा मुलगो. ये हुमला क्या है ये हुमला. काय माका काय झाला घे तांदला. अरे हाय ना भर कुठलं वर तांदली. मी आपलं धावते मागला कॅमेरामॅन. तिकडे लांबारीची घरी हलता मग असतो ना. बघूया काय तांदली ना रे. तांदली आहे म्हणजे काहीतरी असू शकता. खाऊन गेली. काय नाही खाऊन टाकला. काय भेटला खवळो. आर्यन खवळो भेटलो. किलो काय हो काय असं काय पकवल्यान काय. तर मित्रांनो जरासाठी मी तिकडे गेलोय बघूसाठी ब्रिज वगैरे. तोपर्यंत ह्यांच्याने इकडे मासे काढून मोकळे झाले. तर काय पकडल्याने काहीतरी पकडलेलं हा बघा. ह्या काय आणि काय पकडलं आणि गाबलो खर्च एक गावलो बारको आहे हो. रे काय तापो ना वाळे पण वाळाय बोलतात. तुका किती हाक मारत होतय मी. काय मेल्या आर्यन किती बॉम्ब देऊन मी सायलो पैचो वाळ बघू गेलो पैचो. अरे मंग्याक बघू गेली. तर मित्रांनो ह्या वाळ्याचा पात केवढा असाचा बघा. वाळे बोलतात हे का. हो एक नंबर रे. सी माका शूट करू भेटक नाही. अरे गाव चला रे काय घेत टेन्शन आहे. काढते आता आणि ऋतिक बाबा जीवन पण
कांचनचं नाव पहिला त्याच्यात कशाक माहिता तू कोण काहीतरी बघितलंय का ब्लॉग चालू ब्लॉग ब्लॉग करतस फिशिंगला गेलो मासे पकडल्याने मासे कसले पकडल्याने बघलं ह्यो त्या दिवशी माका ह्यो त्या दिवशी वरती ह्याच्यावर दिसलो लिंगडाळ त्याच्यात होय ऋतिक ऋतिक ह्यो माका त्या दिवशी लिंगडाळ टेट्यावर दिसलो होय काय कसलो हा बघा साईज मी पहिल्यांदा बघतोय हे बघ इकडे स्विमिंग पूल मध्ये ठेवलेला अंकित बाबा आज खवळे काढतसे हे महिना वाळे वेळे काढलाय एक नंबर काय रे टाकते का कोणाचं बटर हा तर आता येईल असं आम्ही ब्रिज वरती आर्यन बाबू इकडे बसलो इकडे जीवलो असा आणि अंकित म्हणजे इकडे येल्यानंतर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी जागा घेतलेली असा इकडे तुमका अंकित बघू भेटात तो बघा आणि सायलो आमचं गेलो इकडे तो बघा तर आता वाजले पण 12:15 बघूया थोडं वेळ काय भेटता काय नाही आणि पाण्याचा फ्लो बघू शकता तुम्ही कसलो आहात पाणी मात्र कमी आहे पाण्यात वेग भरपूर आहे काय रे खवळी कोण रे जाऊया ना आता घरात तर चला मग मित्रांनो आता वाजले असं दुपारचे 1:30 आणि आपल्याला जायचं असं आता घराकडे जेवूसाठी तर मित्रांनो डायरेक्ट आपण भेटूया म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओत बघू भेटा तोपर्यंत मित्रांनो आतासाठी टाटा आणि बाय बाय आपल्या चॅनलवर जर कोण नवीन येईल असतं मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आपल्या चॅनलचं नाव असं आमचा कोकण लवकरच भेटा येणाऱ्या नवीन व्हिडिओ तोपर्यंत रोजच्या प्रमाणे टाटा आणि बाय बाय मित्रांनो